सांग. थोडंसं तेल, याचं मिश्रण करायचं. चांगला जीव व्हायला पाहिजे, म्हणजे चिकटपणा येतो त्याला. होतं का? चिकटपणा आला की सुटत नाहीत पाहिजे. असं व्यवस्थित तसे गोळा करून तेलात सोडणार का? असं म्हणजे असं लय दाबायचं नाही, म्हणजे त्याला काटे येत नाही. काटे यायला पाहिजे. प्लेट आहे म्हणून मी थोडंच तेल घेतलं.